बातें दिल की लफ्जों की धोखेबाजी साथ हो या ना हो क्या फर्क है दर्द थी जिंदगी में दर्द है अगर तुम साथ हो। जय सूर्य भावनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावना आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण न्यूज ट्रेंडिंग लिरिकल स्टेटस व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत. तर भावना आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन नवीन प्रकारचे स्टेटस व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो. तर भावना आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मॉडेल्स केले असेल ते सर्व मॉडेल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावना बऱ्याच जणांना आपल्या वेबसाईटवरून मटेरियल डाउनलोड करता येत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. तिथं आपण रोज डेली मटेरियल अपलोड तिथं करत असतो. आणि भावना तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असला आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावना जरा शिवणं घालत आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अलाइट मोशन ओपन करून घ्यायची आहे. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला अलाइट मोशन ॲपमध्ये बुकमार्क पेस्टेड लिंक आणि शिकीपिक पेस्टेड लिंक इम्पोर्ट करून घ्यायची आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे बुकमार्क पेस्टेड लिंक ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला काय जे अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथे स्टार्टिंगला येऊन जायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला तिथे एक इमेज आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे आणि 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे, तिथपर्यंत जो इमेज आपला वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपण एक ब्लॅक शॅडो इमेज दिलेला आहे, तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे आणि 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि फिल कंपोजिशन एरिया तिथं करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला तिथं आपल्या शॅडोवरती टच करायचा आहे, मोबाईल ट्रान्सफॉर्ममधून थोडंसं आपल्याला तो असा वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपण एक तिथे लेरिकल व्हिडिओ दिलेला आहे, तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे. लेरिकल व्हिडिओ ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, लेरिकल व्हिडिओवरती आपल्याला टच करायचं आहे. ब्लेंडिंग या ओपेसिटीमध्ये जायचं आहे, लायटिंगमध्ये जाऊन आपल्याला तो स्क्रीन करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि आपल्या लेरिकल व्हिडिओचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तिथून तो आपल्याला तिथं अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला ब्लॅक शॅडो इमेजवरती आपल्याला टच करायचा आहे आणि आपल्याला तिथपर्यंत तो अशा पद्धतीने तिथं वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्या ब्लॅक शॅडो इमेजवरती टच करायचा आहे. मोबाईल ट्रान्सफॉर्ममधून आपल्याला तो थोडासा खाली सरकवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला तिथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे. आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आता आपल्याला तिथून जे काही इमेजेस असतील ते आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचे आहेत. तर सर्वच आपल्याला तिथे बीटप्रमाणे जे काही आपले इमेजेस आहेत ते आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचे आहेत. तर भावना मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस तिथे जे काही आपले इमेजेस आहेत ते मी तिथे ॲड करून घेऊन घेतो. तर पण आपले सर्व इमेज इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला परत इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला यायचं इथं 8.2 सेकंदापर्यंत यायचं आहे. त्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर परत आपण इथं एक ब्लॅक शॅडो इमेज आपला तिथे घेऊन घ्यायचा आहे. त्यानंतर मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन आपल्याला तो 3 डॉटवरती क्लिक करून फिल करून घ्यायचा आहे. त्यानंतर मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन आपल्याला तो अशा पद्धतीने असा खाली सरकवून घ्यायचा आहे. खाली सरकवून घेतल्यानंतर मूव अँड ट्रान्सफॉर्ममधून थोडा असा वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपण एक PNG दिलेला आहे, तो PNG आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचा आहे आणि तो आपल्याला इमोजी PNG आहे तो आपल्याला तिथं लहान करून घ्यायचा आहे आणि 1 नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन तो आपल्याला असा इथं घेऊन यायचा आहे. इथं घेऊन आल्यानंतर काय करायचं आहे, इथं रोटेटच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि आपल्याला थोडासा तो असा रोटेट करून घ्यायचा आहे. घेतल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत आपल्याला तिथे जायचं आहे.
आणि तिथपर्यंत आपला शॅडो इमेज आणि आपला इमोजी PNG तिथपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आपल्याला इथं शेकीपिक द्यायचे आहे. त्याकरता आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅकनंतर आपला शेकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्या 1 नंबरच्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बिटमॅप प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला सर्वात खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपण जो इथं इमेज ॲड केलेला आहे त्या इमेजवरती टच करायचा आहे. इफेक्टमधून आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शेकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर 2 नंबरच्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बिटमॅप प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 8.2 सेकंदापर्यंत जायचं आहे आणि आपल्या पहिल्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर परत एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि त्या समोरच्या इमेजवरती टच करून तो आपल्याला इफेक्ट तिथं पेस्ट इफेक्ट तिथं करून द्यायचा आहे. त्यानंतर परत एक इमेज सोडून द्यायचा आहे. परत त्या समोरच्या इमेजवरती टच करून तो इफेक्ट आपल्याला तिथं पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. तर आपल्याला एक इमेज सोडायचा आहे, एक घ्यायचा आहे. असं करत आपल्याला तो इफेक्ट लास्टपर्यंत तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर परत आपल्याला तिथं वेग घ्यायचा आहे. परत आपला शेकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला त्या 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक घ्यायचा आहे. परत आपला बिटमॅप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे यायचं आहे आता 8.29 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि आपल्या त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर परत आता एक इमेज सोडून द्यायचं आणि परत त्या समोरच्या इमेजवरती टच करून आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. तर आता जेवढे पण आपले इफेक्ट द्यायचे इमेज राहिलेले आहेत तेवढ्या पण इमेजेसला आपल्याला हा 3 नंबरचा इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. जिथं आपण एक्स्ट्रा 2 बीट दिलेले आहेत त्या इमेजेसला आपल्याला तो लास्टपर्यंत इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला आता इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शेकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला आपल्या इमेजच्या खाली 3 लेअर दिलेले आहेत. त्या 3 लेअरवरती आपल्याला लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे. इथं ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि तिथं कॉपी 3 लेअर करून घ्यायचे आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बिटमॅप प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर परत ते ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि आपल्याला तिथं 3 लेअर तिथं पेस्ट लेअर करून द्यायचे आहेत. तिथं आपला HDR इफेक्ट येऊन जाणार आहे. त्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत आपल्याला तिथं जायचं आहे आणि 3 लेअरवरती आपल्याला परत लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने तिथं वाढवून घ्यायचे आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे आता आपल्याला इथं व्हिडिओ गॅलरीमध्ये शो करून घ्यायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे इथं सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचं आहे आणि आपल्याला व्हिडिओवरती टच करून ते एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहणं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नाही व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.